गाईज, आज आपण आलेलो आहोत शेतामध्ये. तुम्ही बघू शकता. हॅलो गाईज, आज आम्ही शेतात आलेलो आहेत. आज आहे वेळ अमावस्या. त्यानिमित्त आमच्या इथं शेतामध्ये पूजा असते, तर त्यासाठी आम्ही आलेलो आहेत. आणि तुम्हाला पण मला ही मज्जा दाखवावी वाटली, काय काय असतं, कसं असतं वगैरे. तर त्यामुळे मी हा व्लॉग शूट करत आहे आज. तुम्ही बघू शकता. सर्वांना लक्षात आलंच असेल की या ब्लॉगमध्ये मी कोणत्या गोष्टी कव्हर केलेल्या आहेत. मी आता तुम्हाला देणार आहे माहिती वेळ अमावस्येच्या पूजेची. याला कोप असं म्हणतात. या कोपेमध्ये देवांची पूजा केली जाते. महालक्ष्मीची यामध्ये पूजा केली जाते. शेतामध्ये अशा प्रकारची कोप मांडलेली असते.
खाल्ली आहे बरं. अजून उपीट खातोय आम्ही, उपीट खातोय आम्ही. ही आहे पपईची बाग. कच्च्या आणि पिकलेल्या पण पपया दिसत आहेत, तुम्ही बघू शकत आहात.